नमस्कार मित्रांनो, मी शैलेश तुम्हा सर्वांचे निसर्गाच्या वाटेवर या माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करतो। मित्रांनो, महाराष्ट्रातील जैविक राज्य चिन्हे या विषयावर आधारित महाराष्ट्राच्या निसर्ग वारसा या विशेष सदरात मी तुम्हाला ओळख करून देणार आहो। महाराष्ट्राचा राज्य प्राणी, पक्षी, वृक्ष, फळ, फूल, फुलपाखरू आणि राज्य कांदळवन वृक्ष यांची। चला तर मग आज आपण बघूया आपल्या महाराष्ट्राच्या राज्यपक्षी। मित्रांनो, हरियल, ज्याला काही ठिकाणी हिरवा होला किंवा हरोळी पण म्हटले जाते, हा एक कबूतर वंशीय पक्षी आहे। हरियल हा पक्षी समाजप्रिय असल्यामुळे त्याला थव्याने राहायला आवडते। आपला जास्तीत जास्त वेळ तो झाडावरील उंच फांद्यावर आणि एका भागातून दुसऱ्या भागात उडण्यामध्ये घालवतो। आहाराने शाकाहारी असलेल्या हरियलला वड, पिंपळ, अंजीर, उंबर या झाडांची फळे विशेष प्रिय आहे। यासोबत त्याचा आहारामध्ये फुले, कळ्या आणि कोवळे पाने असल्यामुळे त्याला पाण्याची गरज फारशी पडत नाही। पानावर साचलेल्या दव थेंबाने तो आपली तहान भागवतो। हरियल हा अत्यंत लाजाळू व शांत पक्षी असल्यामुळे त्याला जमिनीवर उतरून क्वचितच बघितले गेले आहे। हरियलच्या राखाडी रंगाचा शरीरावर हिरव्या पिवळ्या रंगाची मिसळण असते, सोबत काळ्या पंखावर असलेले पिवळे पट्ट्यामुळे तो अधिक सुंदर दिसतो। हा पक्षी त्याच्या पिवळ्या पायामुळे पटकन ओळखता येतो आणि म्हणूनच त्याला येलो फुटेड ग्रीन पिजन असे इंग्रजीमध्ये सार्थक नाव देण्यात आले असून त्याचे शास्त्रीय नाव ट्रिरन फिनिकॉप्टेरा हे आहे। पूर्वी मोठमोठ्या थव्याने सहज दिसणारा हा पक्षी हल्ली मात्र अवैध वृक्षतोड आणि वड, पिंपळासारखे झाडांची कमतरता यामुळे खूप कमी आपल्या नजरेस पडतो। त्याचा समाजप्रिय आणि शांत स्वभाव या गुणामुळे, तसेच तो फळझाडे वाढविण्यासाठी बीज प्रसारक म्हणूनही उपयुक्त असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने त्याला महाराष्ट्राचे राज्य पक्षी म्हणून घोषित केले आहे। पण आपला हा राज्यपक्षी आपल्या शहरातील बागेत पुढच्या पिढीला सहज बघायचे असेल तर त्याकरिता आपल्याला आत्ताच वड, पिंपळ, उंबर, अंजीर अशा झाडांची संख्या वाढवून त्यांचे जतन करणे खूप गरजेचे आहे। तर मित्रांनो, महाराष्ट्राचा निसर्ग वारसा या विशेष सदरात आज ओळख करून देणाऱ्या महाराष्ट्राच्या राज्य पक्षी हरियल याबद्दल माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून निसर्गाच्या वाटेवर या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।